ताज्या आणि सुपर फास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राइब करा आणि बेल बटन प्रेस करा. शिवभक्त बेडर कन्नप्पा सामाजिक संस्था व बॅनर वाल्मिकी नायक संघ सोलापूर यांच्या वतीने दिनदर्शिका प्रकाशन सोहळा पत्रकार परिषदेत करण्यात आला. यावेळी शिवभक्त बेडर कन्नप्पा सामाजिक संस्था वाल्मिकी नायक संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. शिवभक्त बेडर कन्नप्पा सामाजिक संस्था आणि बेडर वाल्मिकी नायक संघ प्रकाशित वर्ष 2022 दिनदर्शिका प्रकाशन सोहळ्यास उपस्थित मान्यवरांचं, प्रमुख पाहुण्यांचं, पत्रकार बंधूंचं आणि माझ्या सहकार्यांचं मी मनापूर्वक स्वागत करतो. आजच्या प्रकाशन सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले बेडर समाजाचे मानबिंदू श्री बाबूराव राणा जमादार व समाज बांधवांचा अनेक समाजातील अनेक बांधवांचा संकटात आणि तक्रारात आपला योगदान देणारे श्री शास्त्रावाडा दुनी यांच्या हस्ते आजचा प्रकाशन सोहळा प्रमुख पाहुणे म्हणून आजचा प्रमुख पाहुणे म्हणून त्यांच्या हस्ते प्रकाशन सोहळा पार पडत आहोत. प्रामाणिकपणे गरजू समाज बांधवांचा व निस्वार्थपणे मदत व समाज वेगवेगळे काम करण्याचा संकल्प घेऊन वर्ष 2019 पासून आम्ही हा दिनदर्शिका प्रकाशित करीत आहोत. या दोन्ही संस्थेतर्फे करीत असलेल्या समाज उपयोगी कार्यात माझ्या सहयोगी श्री दशरथ भोसले, अनिल भाऊ वाल्मिकी आणि कुमार माने यांचा मोलाचा वाटा आहे. समाज वास्तव असणारे सोलापूर शहर अक्कलकोट आबावाडी देऊर कंडोस करजगी हत्तूर निंबर्गी बारामती पुणे मुंबई व कर्नाटकातील विजयपूर शहरात दिनदर्शिका विनाशुल्क घरपोच करीत आहोत. दिनदर्शिका हे समाज बांधवांना जोडण्याचा फार मोठा प्रभावी माध्यम आम्हाला ठरलेला आहे. समाजात राहून समाजाला काही देणे लागतं म्हणून आमच्या या तिसऱ्या दिनदर्शिका सोहळ्यात आपण सर्वांना सांगण्यात आनंद होतो की गेल्या 3 वर्षापासून समाजातील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन म्हणून 10वी व 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार करणे आणि त्यांना पुढच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्याचं काम आम्ही करीत आहोत आणि करत आहे. समाजातील विद्यार्थ्यांचा जाती दाखला काढणे, जात पडताळणी मदत करणे, शाळा कॉलेजांना अडचणीला जाणे हे आम्ही काम करत आहोत. कोरोना काळात समाज बांधवांच्या गरजू 725 कुटुंबांना आम्ही अन्नधान्य वाटप केलेलं आहे. वर्ष 2020 मे ते वर्ष 2021 मे या पूर्ण वर्षाचा कालावधी आम्ही 6 जोडप्यांचं गरजू जोडप्यांचं लग्न सोहळ्यात करण्यात आणि मदत करण्यात फारच मोलाचा वाटा दिलेला आहे. या 6 जोडप्यापैकी 2 जोडप्यांचं आम्ही सामूहिक पद्धतीने ज्यावेळी सरकारच्या नियमात बसत होतं त्यावेळी सामूहिक लग्न करून त्यांनी पूर्ण निःशुल्कपणाने त्यांना लग्न लावून दिलेलं आहे. बाकी 4 जोडप्यांचं त्यांच्या घरच्या घरी शासन नियमात राहून त्यांचे लग्न लावण्यात त्यांना लागणारे सारू सफारी मंगळसूत्र व समाजोपयोगी संसारोपयोगी वस्तूंचं देऊन त्यांना मदत केलेलं आहे. या समाजात आम्ही शैक्षणिक प्रोत्साहन म्हणून शाहू आंबेडकर आणि समाज आंबेडकरांचं जसं बोलले की शिक्षण हे फार मोठं वागिन आहे म्हणून आम्ही समाजातील प्रत्येक विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यात आणि पुढच्या शिक्षणासाठी लागणारे त्यांना मदत करत आहोत. येणाऱ्या वर्ष 2022 मे आणि 2023 मे या महिन्यात बेडर समाजातील गरजू जोडप्यांचं सामुदायिक विवाह सोहळा करण्याचं उद्दिष्ट दिलेलं आहे. ह्या विवाहाचा सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही निःशुल्क कुठलाही पैसा घेत नसता न घेता त्यांच्या लग्न लावण्याचं इच्छुक संकल्प योजलेला आहे. तरी समाजातील गरजू जोडप्यांनी खरंच गरजू जोडप्यांनी पुढे येऊन या लग्नात सहभाग व्हावा असं मी ह्या पोलीस संस्थेतर्फे आवाहन करीत आहे. 3 वर्षापासून संस्थेतर्फे करीत असलेल्या समाज कार्यात मंचावर उपस्थित श्री बाबूरावांना जमादार श्यामरावांना दुरी तसेच आज काही कारणामुळे सुनील भाऊ कामाटी इथे येऊ शकले नाही ह्या तिघांचं त्रिमूर्तींचा आम्हाला फार मोठा मोलाचा साथ मिळालेला आहे आणि पुढील काळात सुद्धा होणाऱ्या कार्यात समाजोपयोगी कार्यात ह्या तिघांनी आमच्या पाठीशी उभा राहावा असं मी आशा करतो आणि पुढील काळात सुद्धा समाजाच्या आम्ही मागणी की समाजातील गरजू विद्यार्थ्यांना मदत करण्याचा पुढे नेण्याचं आम्ही काम करण्याचं इच्छा व्यक्त करतो. मला बसवांना रुजव्यांचं सांगायचं म्हटलं तर त्यांना अजून 10-12 वर्ष त्यांचं अजून नोकरी होते कारण त्यांनी इंजिनियर आहेत मुंबईमध्ये. त्यांना जवळजवळ अजून 15 वर्ष कालावधी होतं असताना समाजाला काहीतरी आपण देणं लागतो या उद्देशानं त्यांनी समाजाचं काम करण्यासाठी 15 वर्ष त्यांनी रिझन देऊन म्हणजे त्यांनी राजीनामा देऊन कुठंतरी मी समाजाचं काम करावं
कुठेतरी काम करत आहेत, त्यांच्या कामाला पुढील कामाला माझी शुभेच्छा राहील। व आज तिसरा वर्धापन दिन कॅलेंडर उद्घाटन प्रसंगी आम्हाला जे बोलून